इंडेक्स याच्यामध्ये स्लाइटली डिफरन्स आहे. व्हॉट इज द डिफरन्स? मॉड्युलेशन इंडेक्स इन AM it is given by M is equal to VM by VC and modulation index FM मधला जो आहे तो it is noted by the symbol as MF and MF is equal to del divided by FM. तर del म्हणजे काय? फ्रिक्वेन्सी डेविएशन. फ्रिक्वेन्सी डेविएशन म्हणजे काय? आता नेहमी लक्षात ठेवा, या बेसिक गोष्टी आहेत. कॅरियर मध्ये किंवा मॉड्युलेशन मध्ये कशाचे कॅरेक्टरिस्टिक्स चेंज होतात? आता हे जे पॉइंट्स आहेत, these points are applicable for AM, FM and any type of the modulation. So for any type of modulation कॅरेक्टरिस्टिक्स कुठल्या सिग्नलचे चेंज होतात? मॉड्युलेशन मध्ये दोन सिग्नल असतात, मॉड्युलेटिंग आणि कॅरियर. So in modulation process, characteristics of which signal are changing? Modulating or carrier? Give the answer. कुठल्या सिग्नलचे कॅरेक्टरिस्टिक्स चेंज होतात मॉड्युलेशन मध्ये? कॅरियर. कॅरियरच्या कॅरेक्टरिस्टिक्स मॉड्युलेटिंग सिग्नलच्या अकॉर्डिंगली चेंज होतात. मग फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन मध्ये सुद्धा काय होते? कॅरियरची फ्रिक्वेन्सी कमी जास्त होती. In frequency modulation, frequency of carrier is changing in proportionate with frequency of modulating signal. मग कॅरियरची ओरिजिनल फ्रिक्वेन्सी ज्याला आपण म्हणतो FC, मग ती FC किती अमाऊंटनी कमी जास्त झाली आहे त्याला म्हणतात फ्रिक्वेन्सी डेविएशन. तर काल मी तुम्हाला सांगितलं FM मध्ये दोन फ्रिक्वेन्सी असतात, मॅक्झिमम फ्रिक्वेन्सी आणि मिनिमम फ्रिक्वेन्सी. कारण प्रत्येक पॉइंटला कॅरियर सिग्नलची फ्रिक्वेन्सी change होते. So if you consider the minimum frequency of FM and maximum frequency of FM, it is noted by the symbol as F max and F minimum. मग जी मॅक्झिमम फ्रिक्वेन्सी आहे FM सिग्नलची ती कुठल्या सायकलला मिळते आपल्याला? पॉझिटिव्ह हाफ सायकलला मिळते. आणि FM ची मिनिमम फ्रिक्वेन्सी आहे ती निगेटिव्ह हाफ सायकलला मिळते. मग ह्या मॅक्झिमम फ्रिक्वेन्सी मधून कॅरियर फ्रिक्वेन्सी मायनस करायची किंवा कॅरियर मधून एफ मिनिमम ची व्हॅल्यू मायनस करायची. दॅट इज गिव्हिंग यू द व्हॅल्यू ऑफ मॉड्युलेशन that is giving you the value of frequency deviation. So frequency deviation is equal to f max minus fc or frequency deviation is equal to fc minus f minimum. So del divided by fm त्यातला denominator चा fm म्हणजे that is frequency of modulating signal. So in this way this question can be asked in the MCQ. What is the formula for modulation index of FM? So it is given by MF is equal to del divided by FM. हा झाला एक formula for modulation index. Another standard formula for modulation index, MF is also given as KF into VM divided by 2 pi FM. So these two formula you have to refer for modulation index of FM. MF is equal to KF into VM divided by 2 pi FM. KF is constant of proportionality, VM is modulating signal चा voltage and FM is frequency of modulating signal. So these are the basic two formula you have to consider. तर मी तुम्हाला सांगितलं होतं सुरुवातीला की सगळ्या चॅप्टरचे फॉर्म्युले सेपरेटली लिहून काढा. लिहिलेत का तुम्ही फॉर्म्युले? AM चे, FM चे, नॉइज मधले. Have you written that basic formula? Whatever are there in analog communication? Written or not? If not, write it so that it will be easy for you. आता नॉइज मध्ये सुद्धा युनिट इम्पॉर्टंट आहे. कुठल्या फॉर्म्युलामध्ये कुठलं युनिट कन्सिडर करायचे. त्यामुळं ऍटलिस्ट यू डू इट नाउ. इफ नॉट डन, यू राईट डाउन ऑल द फॉर्म्युले अँड अलॉंग विथ फॉर्म्युले यू मेन्शन युनिट ऑल्सो फॉर each topic. Okay. For each term, whatever is the unit, that also you have to mention. आता आपण पहिला बघितलेला मॉड्युलेशन इंडेक्सचा फॉर्म्युला. त्याच्यानंतर पुढचा पार्ट आहे mathematical derivation for FM. Okay, so mathematical derivation for FM is the next part which is somewhat critical.
So I will not explain all the steps. I will just explain the important steps which are required to be included in the डेरिव्हेशन. त्यामध्ये बऱ्याच ऍडिशनल स्टेप्स आहेत. मी पहिल्यांदा डेरिव्हेशन घेतलं तेव्हा सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की ज्या काही ऍडिशनल स्टेप्स आहेत ह्याच्यामध्ये त्या नाही लिहिल्या तरी चालू शकतात. मधल्या 1-2 स्टेप्स तुम्ही you can eliminate that in between 2-3 steps and you can directly write down the final formula because this is somewhat critical to understand. Okay, so mathematical part मधला simplification चा नाही लिहिला तरी तुम्ही चालू शकता. आता FM चं derivation चालू करायच्या आधी just quickly tell me how we have derived the derivation for AM. काय तुम्हाला आठवत असेल तेवढं सांगा. I am not going in detail for AM derivation. फक्त एवढं तरी आठवतंय का की आपण AM derivation कसं डिराइव्ह केलं होतं. मॅथमॅटिकल डेरिव्हेशन कुठल्याही सिग्नलचं मॅथमॅटिकल डेरिव्हेशन का बघतो आपण बिकॉज वॉट एव्हर आर द कॅरेक्टरिस्टिक्स और वॉट एव्हर इज द परफॉर्मन्स ऑफ द सिग्नल that performance is dependent on its mathematical equation. For example, AM च्या फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम मध्ये 3 बँड आहेत. कुठले बँड आहेत AM च्या फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम मध्ये? Which 3 bands are there? Yes, please give the answers. Now these are the revision lectures. You have to participate. You have to discuss. का बघतोय आधी ते लक्षात घ्या आपण डेरिव्हेशन. LSB, USB. There are 3 components in AM: LSB, USB, and third one it is the carrier. कारण AM चं जे बेसिक इक्वेशन आपण बघितलं होतं त्या बेसिक इक्वेशन मध्ये AM चे जे 3 कंपोनंट मिळतात त्या 3 कंपोनंट वरूनच आपण AM चा फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम ड्रॉ केला होता. बरोबर आहे. मग AM असू द्या किंवा FM असू द्या कुठल्याही मॉड्युलेशन मेथड जर आपल्याला समजून घ्यायची असेल तर पहिल्यांदा त्याचं मॅथमॅटिकल एक्सप्रेशन समजून घ्यायचं कारण त्याच्या मॅथमॅटिकल एक्सप्रेशन वरून त्याचा फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम डिसाइड होतो. आणि फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम इज इम्पॉर्टंट पॅरामीटर which is giving us idea about performance of that signal. आता AM चं डेरिव्हेशन सिंपल आहे. AM चं इक्वेशन सिंपल आहे. त्यामुळे AM चा फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम सुद्धा काय होता सोपा होता ड्रॉ करायला. कॉम्प्लेक्स नव्हता तो. त्याच्यामध्ये 3च टर्म आहेत. पण जर आपण FM चं बघितलं तर FM चं फायनल इक्वेशन सांगते मी आधी तुम्हाला. इनिशियल पार्ट चालू करायच्या आधी लेट मी टेल यू द लास्ट इक्वेशन ऑफ FM which we have to consider. बघा आता हे जे स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये आहे स्क्वेअर मध्ये दिस इज द फायनल इक्वेशन ऑफ FM. VFM is equal to VC. VC means what? Amplitude of carrier. ह्याच्यामध्ये 2 टर्म्स मध्ये डिफरन्स आहे. कॅपिटल VC असेल तर त्याचा अर्थ काय आहे पीक व्होल्टेज म्हणजे मॅक्झिमम अँप्लिट्यूड दॅट विल बी कॅपिटल VC. AM असू द्या किंवा FM असू द्या या टर्म्स लक्षात ठेवा तुम्ही. जर कॅपिटल VC असेल तर व्हॉट इट इज इंडिकेटिंग अँप्लिट्यूड. अँप्लिट्यूड म्हणजे काय एखाद्या सिग्नलचा अँप्लिट्यूड कसं कॅल्क्युलेट करतो आपण एक्स ऍक्सिस टू मॅक्झिमम पॉझिटिव्ह हाफ सायकल और मॅक्झिमम निगेटिव्ह हाफ सायकल त्याला म्हणतात अँप्लिट्यूड. सो VC इट इज अँप्लिट्यूड. इट इज हॅव्हिंग सम फिक्स्ड व्हॅल्यू 4 व्होल्ट फॉर एक्झाम्पल. आणि जर हे स्मॉल VC असेल तर त्याचा अर्थ काय आहे स्मॉल VC आणि कॅपिटल VC ह्याच्यामध्ये काय डिफरन्स सांगितलाय मी तुम्हाला. एखादं डेरिव्हेशन लिहिताना आपण जर कॅपिटल VC काढला तर दॅट इज इंडिकेटिंग ओनली अँप्लिट्यूड बट स्मॉल VC इज इंडिकेटिंग व्हॉट कॅपिटल VM स्मॉल VM. काय डिफरन्स सांगितलेला दोन्ही मध्ये. Small VC instantaneous value carrier ची. ओके सो दॅट थिंग यू हॅव टू रिमेंबर. त्यामुळे मी जे डेरिव्हेशन मध्ये कॅपिटल आहे का स्मॉल आहे ते व्यवस्थित बघून तुम्ही लक्षात घ्या. स्मॉल VC मीन्स व्हॉट और हिअर आय विल राईट. असं जरी तुम्हाला कन्फ्युजन होत असेल तरी कॅपिटल VC असेल तर ते अँप्लिट्यूड असतं म्हणजे पीक व्हॅल्यू असते. अँड हाऊ वी आर मेजरिंग अँप्लिट्यूड फ्रॉम 0 म्हणजे फ्रॉम एक्स ऍक्सिस टू
positive max or from x-axis to negative max. That is giving us the capital VC value. And small VC म्हणजे काय? Instantaneous value. How we obtain the instantaneous value? काय आहे इक्वेशन? काय करायचं? कॅपिटल VC if you multiply it by साइन कंपोनंट किंवा फेज कंपोनंटने जर त्याला मल्टिप्लाय केलं, हे अँप्लिट्यूड फिक्सच असतं. ह्याला जर आपण साइनने मल्टिप्लाय केलं तर आपल्याला काय मिळते? त्याची इन्स्टंटेनियस व्हॅल्यू मिळते. हे मी तुम्हाला एएमच्या डेरिव्हेशनच्या सुरुवातीला सांगितलेलं आहे. एखाद्या साइन वेव्हचं बेसिक इक्वेशन कसं कन्सिडर करतो आपण? कुठलीही साइन वेव्ह जरी घेतली तुम्ही, एनी साइन वेव्ह और एनी अनालॉग सिग्नल इफ यू कन्सिडर, इट कन्सिस्ट ऑफ टू कंपोनेंट्स. इट कन्सिस्ट ऑफ टू कंपोनेंट. पहिला कंपोनेंट कुठला आहे? आता एखादी साइन वेव्ह तुम्ही कुठलीही साइन वेव्ह कन्सिडर करा, त्याच्यामध्ये दोन कंपोनेंट येतात त्याच्या इक्वेशन मध्ये. बिकॉज दिस इज द बेसिक इक्वेशन इन एफएम. पहिल्यांदा एफएमचं डेरिव्हेशन डिराइव्ह करायचं असेल तर आपल्याला कुठले दोन इक्वेशन बघायचे? पहिल्यांदा इक्वेशन ऑफ मॉड्युलेटिंग सिग्नल अँड इक्वेशन ऑफ कॅरियर सिग्नल. मग कुठल्याही अॅनालॉग सिग्नल मध्ये त्याचं इक्वेशन कन्सिडर करताना त्याच्यामध्ये दोन कंपोनेंट येतात. कुठले कंपोनेंट येतात सांगा मला आता? साइन वेव्ह रिप्रेझेंट करण्यासाठी मॅथमॅटिक्स मध्ये दोन कंपोनेंट येतात. कुठले कंपोनेंट येतात? व्हॉट इज फर्स्ट कंपोनेंट? सिग्नलचं काय? फ्रिक्वेन्सी. फर्स्ट कंपोनेंट इज फ्रिक्वेन्सी. ओके. मग फ्रिक्वेन्सीशी रिलेटेड जी टर्म असते, फ्रिक्वेन्सी रिलेटेड टर्म जी आहे, दॅट इज रिप्रेझेंटेड बाय साइन. मग कॅरियर असेल तर ती काय असेल? फॉर एक्झाम्पल, फॉर कॅरियर इट विल बी रिप्रेझेंटेड एज साइन ओमेगा सिटी. फॉर मॉड्युलेटिंग सिग्नल इट विल बी रिप्रेझेंटेड एज साइन ओमेगा एम टी. ह्या ज्या टर्म्स असतात ती फ्रिक्वेन्सी रिलेटेड आहे किंवा त्याला काय म्हणू शकतो आपण? फेज रिलेटेड आहे. हा पण तेवढाच इम्पॉर्टंट पॉइंट आहे. मग ही झाली फ्रिक्वेन्सी रिलेटेड टर्म एखाद्या साइन वेव्ह मधली. आणि दुसरी टर्म कुठली आहे साइन वेव्ह रिप्रेझेंट करण्यासाठी? व्हॉट इज अनदर टर्म इन रिप्रेझेंटेशन किंवा मॅथमॅटिकल इक्वेशन मधली दुसरी टर्म कुठली आहे साइन वेव्हची? एक झाली फ्रिक्वेन्सी, दुसरं काय? कुठला पॅरामीटर असतो दुसरा साइन वेव्ह साठी? टाइम. नो, दिस वन इट इज व्होल्टेज. व्होल्टेज. ओके, अनदर पॅरामीटर इज व्होल्टेज. बघा, हे बेसिक इक्वेशन लक्षात घ्या. व्हीसी साइन ओमेगा सिटी किंवा in many of the books it is also represented as cos. Both are correct. If you represent it by Vc into sin omega ct, multiplication चा sign देते मी, Vc into sin omega ct, or if you represent it Vc into cos omega ct, both are giving the correct answer. Vm ला कसं असणार आहे? हे मॉड्युलेटिंग सिग्नल साठी स्मॉल Vm is equal to capital Vm into sin ओमेगा एम टी. ओके. मग दुसरं कंपोनेंट आहे व्होल्टेज. हा झाला पहिला. मग ह्या व्होल्टेज मध्ये इथं कुठलं व्होल्टेज कन्सिडर करतो आपण? पीक व्होल्टेजला जर साइन ओमेगा सिटीने मल्टिप्लाय केलं प्रत्येक पॉइंटला तर त्या सिग्नलची रिझल्टंट इक्वेशन आपल्याला मिळतं. त्यामुळे मी सांगितलं होतं तुम्हाला की कुठलीही साइन वेव्ह, एक्झाम्पल, if you consider any sine wave, I don't think here is any graph, but if you consider any sine wave, I will show it on internet. मग तिथे अँगलची व्हॅल्यू चेंज होते प्रत्येक वेळेस, त्यामुळे साइनची व्हॅल्यू चेंज होते. आणि व्होल्टेजला जिथं मॅक्झिमम पॉझिटिव्ह पीक पॉइंट असतो तिथं व्होल्टेज किती असतं सांगा मला? किंवा व्हॉट इज द अँगल? एखादी साइन वेव्ह जर आपण कन्सिडर केली तर इट कन्सिस्ट ऑफ 4 व्हॅल्यूज. जिथून ती साइन वेव्ह स्टार्ट होते तिथं किती व्हॅल्यू असते त्याची? अँगल 0. at 0. Then next it will be 90. Next it will be
180. Okay, so I will just show you sine wave waveform. I will show that you will understand it. झिरो असतो, परत 90, परत 180, 270 आणि 360. त्यामुळं जिथं सिग्नलचे टोटल व्हॅल्यू आपल्याला झिरो मिळते तिथं त्याचा अँगल किती असतो? आयदर द अँगल इज 0 or it is 180 or it is 360. मग साइन ऑफ 0 is equal to 0, साइन ऑफ 180 is equal to also 0 and साइन ऑफ 360 is also equal to 0. त्यामुळे तिथं त्या सिग्नलची व्हॅल्यू काय मिळते आपल्याला? पीक व्होल्टेज जरी कॉन्स्टंट असलं तरी पुढच्या टर्मची व्हॅल्यू आपल्याला 0 मिळते. त्यामुळं रिझल्टंट सिग्नल सुद्धा काय असतो? तो 0 असतो. बघा आता इथं साइन वेव्ह, इथले मला अँगल सांगा आता किती असतं. इथं किती असतो फेज? 0. मग साइन ऑफ 0. जरी आता ह्याचं पीक व्होल्टेज आपण जेव्हा व्हीएम म्हणतो किंवा व्हीसी म्हणतो कॅपिटल, तेव्हा हे पीक व्होल्टेज कन्सिडर करायचं. मग पीक व्होल्टेज समजा जरी 5 व्होल्ट कॉन्स्टंट असलं तरी इन्स्टंटेनियस व्हॅल्यू म्हणजे काय? इथली व्हॅल्यू वेगळी आहे, इथली व्हॅल्यू वेगळी आहे, इथली व्हॅल्यू वेगळी आहे, इथली व्हॅल्यू वेगळी आहे. कुठल्याही टर्मची इन्स्टंटेनियस व्हॅल्यू कशी कॅल्क्युलेट करतो आपण? सपोज आता हे इक्वेशन बघू, कॅरियरचं वेव्हफॉर्म आहे असं आपण कन्सिडर करूया. सपोज कॅरियरची वेव्हफॉर्म आहे, याची इन्स्टंटेनियस व्हॅल्यू कशी कॅल्क्युलेट करतोय आपण? कॅपिटल व्हीसी इंटू साइन. ही आहे फेज किंवा फ्रिक्वेन्सी रिलेटेड टर्म. मग आता समजा पहिला पॉइंट कन्सिडर करा जिथं 0 डिग्री आहे किंवा जिथं ओरिजिन आहे तिथं काय होईल? लेट अस कन्सिडर दॅट दिस कॅपिटल व्हीसी इज इक्वल टू 6 व्होल्ट. कॅपिटल व्हीसी 6 व्होल्ट. कॅपिटल व्हीसी म्हणजे कुठून कुठली व्हॅल्यू झाली? या पॉइंट पासून मॅक्झिममची व्हॅल्यू, त्याला म्हणतात अँप्लिट्यूड. हे 6 व्होल्ट फिक्सच आहे, फक्त ह्या 6 व्होल्टला प्रत्येक वेळेस आपण कशाने मल्टिप्लाय केलंय? साइन ऑफ ओमेगा सिटी. त्यामुळं इथं ह्याची इन्स्टंटेनियस व्हॅल्यू चेंज झालेली आहे प्रत्येक पॉइंटला. मग आता मला सांगा, हा पॉइंट बघितला इथं, इथं सुद्धा कॅपिटल व्हीसी ची व्हॅल्यू किती असणार आहे? कॅपिटल व्हीसी म्हणते मी, स्मॉल नाही. कॅपिटल व्हीसी इज फिक्स्ड, सो इट इज फिक्स्ड एज 6 व्होल्ट. मग आता ह्या पॉइंटची इन्स्टंटेनियस व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायला काय करावं लागेल आपल्याला? कॅपिटल व्हीसी इंटू साइन ऑफ. काय येईल इथं? साइन ऑफ फेज किती आहे इथं? बघा आता आय एम कॅल्क्युलेटिंग instantaneous value at initial point. तिथं फेज किती आहे? 0 डिग्री. मग इथं सुद्धा कसं कॅल्क्युलेट होतंय हा इन्स्टंटेनियस व्हॅल्यू? त्याला आपण काय कन्सिडर केलंय? कॅपिटल व्हीसी इज इक्वल टू 6 व्होल्ट. मग हा 6 व्होल्ट प्रत्येकाला कॉन्स्टंट आहे. मग इन्स्टंटेनियस पहिल्या 0 डिग्रीला आपण इन्स्टंटेनियस व्हॅल्यू कशी कॅल्क्युलेट करणार? दिस स्मॉल व्हीसी इज, आता हे पहिलंच असल्यामुळे इथं कॅपिटल होतं बरं का एंटर केल्यावर, जरी आपण स्मॉल कन्सिडर केलं तर. स्मॉल व्हीसी इज इक्वल टू कॅपिटल व्हीसी इंटू साइन ऑफ काय येईल तिथं? अँगल किती आहे किंवा फेज किती आहे पहिल्या पॉइंटला? इथल्या पॉइंटला म्हणते मी. आपण आता मॅथमॅटिकल प्रूव्ह करतोय की इक्वेशन आणि ऍक्च्युअल वेव्हफॉर्म ह्याच्यामधलं कोरिलेशन लक्षात घ्या. दिस इज व्हेरी बेसिक थिंग. So how you will calculate instantaneous value at this point? Capital VC into sin omega ct. Capital VC किती आहे? What is the value of capital VC? Just give the answer. Capital VC किती घेतला आपण? What is capital VC value? 0. Capital VC. कॅपिटल व्हीसी म्हणजे त्याचं अँप्लिट्यूड जे प्रत्येक ठिकाणी फिक्स असतं. हे 6 व्होल्ट जे आहे 6. इट इज फिक्स एव्हरीवेअर. मग हा काय होणार? व्हीसी इंटू साइन ओमेगा सिटी आहे. तर कॅपिटल व्हीसी तर सगळीकडं फिक्स आहे, दॅट इज 6. 6 विल बी मल्टिप्लाइड बाय साइन ऑफ. तिथं फेजची व्हॅल्यू किती? 0.
हे जरी 6 व्होल्ट असलं तरी साइन झिरोची व्हॅल्यू किती येते? 0. साइन झिरो 0. त्यामुळं त्या सुरुवातीच्या पॉइंटला त्याची व्हॅल्यू किती आलेली? 0 व्होल्ट. त्यामुळे मी सांगितलं की साइन वेव्ह म्हणजे काय, त्याची इन्स्टंटेनियस व्हॅल्यू प्रत्येक पॉइंटला चेंज होते. आणि इन्स्टंटेनियस व्हॅल्यू कशावरती डिपेंडंट असते? कॅपिटल व्हीसी वरती सुद्धा असते. आणि हा फेज हा इम्पॉर्टंट असतो अॅनालॉग सिग्नल मध्ये. ह्या फेजची व्हॅल्यू किती आहे? दॅट इज चेंजिंग व्हॅल्यू ऑफ और दॅट इज चेंजिंग इन्स्टंटेनियस व्हॅल्यू ऑफ दिस साइन वेव्ह. आता हे झालं इथल्या पॉइंटला झालं. ठीक आहे, इथं झालं. इथं झालं 0. आता हा पॉइंट कन्सिडर करू आपण. हा पॉइंट इथला. इथं जर आपल्याला त्याची इन्स्टंटेनियस व्हॅल्यू काढायची असेल तर इथं फेज किती आहे सांगा मला? ऍट दिस पॉइंट व्हॉट इज द फेज ऑफ दॅट साइन वेव्ह? 90. 90. मग आता सपोज आपण ह्याला पॉइंट ए म्हणले, ह्याला पॉइंट बी म्हणले. ओके, let us say that this I have called it as point A. This I am calling it as point A. And next जिथं 90 डिग्री आहे त्याला आपण म्हणूया पॉइंट बी. आता पॉइंट बी च्या इथं सुद्धा सपोज मला आता VC कॅल्क्युलेट करायचं, इन्स्टंटेनियस व्हॅल्यू. इन्स्टंटेनियस व्हॅल्यू कशी येणार? कॅपिटल VC इंटू साइन ऑफ ओमेगा सी टी. मग आता बघा पॉइंट बी ला कॅपिटल VC ची व्हॅल्यू किती आहे? व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ कॅपिटल VC ऍट पॉइंट बी? 6. That is 6 constant. Then 6 will be multiplied by, इथं अँगल किती आलेला आहे पॉइंट बी ला? फेज किती आहे? 90. पॉइंट ए ला आहे फेज 0. जसा पॉइंट बी ला काय येतो? फेज इज 90. मग काय येईल इथं? 6 इंटू साइन ऑफ 90. व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ साइन 90? 1. 1. So here you will get the peak value as 6 volt. लक्षात येते का? म्हणजे ह्या साइन वेव्हची इन्स्टंटेनियस व्हॅल्यू कशी कॅल्क्युलेट करतोय आपण? प्रत्येक वेळेस त्याचं जे अँप्लिट्यूड आहे त्या अँप्लिट्यूडला आपण कशाने मल्टिप्लाय करतो? साइन ओमेगा सीटी ने, किंवा साइन ऑफ द फेज त्याने आपण मल्टिप्लाय करतोय आणि मग आपल्याला ह्याचं रिझल्टंट व्होल्टेज मिळते. मग आता इथं 0 to 90 च्या मध्ये काय होणार आहे बघा. आता इथं 1 असेल फेज, इथं 2 असेल, इथं 3, 4, 5, 6, इथं 45 असेल, इथं 90. मग त्यामुळं प्रत्येक मधल्या पॉइंटला साइन ऑफ 45 ने मल्टिप्लाय केले, साइन ऑफ 40 ने, साइन ऑफ 50, साइन ऑफ 80. हा मल्टिपल रेंजेस मध्ये आपल्याला इथला सिग्नल मिळाला. तसंच इथं काय असणार आहे परत 90 नंतर? इथं 100 असेल, 110 असेल, 130, 140, 145. आणि असं असं करत इथं किती फेज असतो? आता जो मी इथं पॉइंट दाखवलाय तो, तिथं किती फेज असतो त्या साइन वेव्हचा? 180. 180. हा, मग 180 ला काय होईल परत? हाऊ यू विल कॅल्क्युलेट द फ्रिक्वेन्सी or how you will calculate the instantaneous voltage at this point C? बघा ते 0 पॉइंट सी होईल. ला काय होईल परत? AM असू द्या किंवा FM असू द्या, दोन्हीच्या बेसिक इक्वेशन साठी हा बेसिक कन्सेप्ट इम्पॉर्टंट आहे. हाऊ यू आर रायटिंग द इक्वेशन फॉर एनी साइन वेव्ह, बिकॉज दिस टाइप ऑफ क्वेश्चन्स मे बी आस्क्ड इन द ओरल or it is important for you to understand. एखादी साइन वेव्ह आपण त्याचे इक्वेशन काय आहे बेसिक, कारण हे प्रत्येक वेळेस रेफर करावं लागणार आहे. मॉड्युलेटिंग सिग्नलला पण हेच इक्वेशन असेल आणि कॅरियरला सुद्धा हेच इक्वेशन असेल. सो फॉर पॉइंट सी व्हॉट इज द फेज? किती आहे पॉइंट सी ला? फेज 180 आहे. 180. मग आता इथं बघा परत पॉइंट सी ला कशी कॅल्क्युलेट करणार आपण इन्स्टंटेनियस व्हॅल्यू? VC इज इक्वल टू कॅपिटल VC इंटू साइन ऑफ ओमेगा सी टी. काय येईल इथं? VC किती आलाय? 6. 6 इज मल्टिप्लाइड बाय साइन ऑफ किती येईल इथं?
180. Sine of 180. Again, sine of 180 is equal to 0. That's 0. why हा जो पॉइंट सी आहे तिथं जरी कॅपिटल VC 6 असला तरी साइन ऑफ 0 ची व्हॅल्यू 0 आहे. त्यामुळं त्या सिग्नलची रिझल्टंट व्हॅल्यू किती आली पॉइंट सी ला इथं दिस व्हॅल्यू इज ऑल्सो 0. आता निगेटिव्ह हाफ सायकलला काय होईल सांगा मला. निगेटिव्ह हाफ सायकल मध्ये सुद्धा कॅपिटल VC हा 6च असतो, -6 नाही सुरुवातीला. कॅपिटल VC हा 6 व्होल्टच आहे. पण आता इथं बघा, इथं 180 संपलाय, तर इथं किती अँगल चालू होतो 190, 190, 200, 210, 230. इथं किती असतो अँगल सांगा मला ह्या पॉइंटला 270. 270. A B C, let us consider this is point D. मग आता पॉइंट डी ला काय होईल सांगा. What will happen? So I will copy paste it. I will make the changes. What will happen for this point D? Point D ला फेस किती आहे? What is the phase for point D? 270. 270. 270. So it will be 270. Small VC is equal to capital VC into sin omega. Capital VC 6च आहे फिक्स 6. It will be multiplied by sin of इथं किती येईल 180 च्या ऐवजी 270. So what is the value of sin 270? -1. -1. त्यामुळं इथं पॉइंट डी ला रिझल्टंट व्होल्टेज किती आलेलं आहे. इट विल बी -6 व्होल्ट. बघा आता जे निगेटिव्ह हाफ सायकल मधले आहेत सगळीकडे फेज त्याचा त्या फेजची व्हॅल्यू काय येते रिझल्टंट 0च येते. आता इथं -1 आलं, इथं किती असेल सपोज -0.25, 0.02, 0.4, 0.6, 0.7. त्यामुळे प्रत्येक वेळेस कॅपिटल VC ला 0.5 न मल्टिप्लाय केलं तर किती मिळेल तुम्हाला 3 -3 व्होल्ट. ते काय मिळेल इथं मिळेल तुम्हाला. सिमिलरली हिअर ऑल्सो इट विल बी सेम. इथं झाला हा 270 आणि लास्टचा पॉइंट हा पॉइंट आय विल से दॅट दिस इज पॉइंट ई. पॉइंट ई ला काय आहे फेज. या पॉइंटला किती फेज आहे पॉइंट ई ला 360. 360. Okay, so again at point E if you consider phase is 360. Point E ला फेज आहे 360. So small VC is equal to capital VC sin of 360. So sin of 360 किती येतो इथं 0 आहे. त्यामुळे इथं परत काय आले ह्याचं व्होल्टेज 0 होते. त्यामुळे लक्षात ठेवा कुठल्याही साइन वेव्हचं इक्वेशन त्याच्यामध्ये 3 टर्म इम्पॉर्टंट लक्षात ठेवायच्या. स्मॉल VC कुठलीही साइन वेव्ह ही कॅपिटल VC ने नाही रिप्रेझेंट करत आपण. इट इज ऑलवेज रिप्रेझेंटेड एज स्मॉल VC. Small VC is indicating instantaneous values. So small VC is equal to capital VC into sin omega ct. Capital VC म्हणजे त्याचं amplitude. Amplitude म्हणजे इथून amplitude is defined as the maximum distance between the x-axis and the peak value. इथं हा पीक म्हणजे काय मॅक्झिमम असतो त्याला म्हणतात पीक व्हॅल्यू त्या सिग्नलची. आणि ह्याची पीक व्हॅल्यू आणि एक्स ऍक्सिस ह्याच्यामधलं डिस्टन्स म्हणजे त्या सिग्नलचं अँप्लिट्यूड झालं. अँप्लिट्यूड हे फिक्स असतं. प्रत्येक वेळेस त्या अँप्लिट्यूडला आपण कशाने मल्टिप्लाय केल्यावर आपल्याला इन्स्टंटेनियस व्हॅल्यू मिळते त्या सिग्नलची. टेल मी. Yes, Rishikesh, I am not able to hear what answer you are. प्रत्येक वेळेस ह्या सिग्नलला त्याच्या अँप्लिट्यूडला आपण कशाने मल्टिप्लाय केल्यावर इन्स्टंटेनियस व्हॅल्यू मिळते. यू कॅन टाइप इफ यू आर नॉट एबल टू टेल बिकॉज युअर व्हॉइस इज नॉट ऑडिबल. येस अंकिता इज देअर. सिग्नलच्या पीक व्हॅल्यूला किंवा सिग्नलच्या अँप्लिट्यूडला कशाने मल्टिप्लाय करावं लागतं आपल्याला फेज न साइन न. साइन ऑफ फेज.
मग आपल्याला त्याची इन्स्टंटेनियस व्हॅल्यू मिळते. ओके, सो व्हाय आय एम टेलिंग दिस बिकॉज these are the important things for any derivation. आता आपण AM चं सुद्धा जे डेरिवेशन बघितलं होतं, जस्ट फॉर युअर रेफरन्स आय एम ओपनिंग दॅट AM डेरिवेशन. त्याच्यामध्ये सुरुवातीला दोन बेसिक इक्वेशन, तर मॉड्युलेशन असलं तर त्याला कुठले दोन इक्वेशन लागतात सुरुवातीला, किंवा कुठले दोन सिग्नल इम्पॉर्टंट आहेत ज्याच्याशिवाय मॉड्युलेशन होऊ शकत नाही. Which two signals are required to start the derivation for any modulation? See here. So this is the derivation for AM. आता AM derivation मध्ये सुद्धा आपण दोन सिग्नल कन्सिडर केले होते, बेसिक इक्वेशन ऑफ मॉड्युलेटिंग सिग्नल अँड कॅरियर सिग्नल. सो इफ यू सी हिअर, बघा आता मॅथमॅटिकल डेरिवेशन ऑफ AM कसं लिहिलं होतं आपण, स्मॉल vm इज इक्वल टू कॅपिटल VM इंटू साइन ओमेगा mt. त्यातला स्मॉल vm म्हणजे इन्स्टंटेनियस व्हॅल्यू, कॅपिटल VM म्हणजे त्याचं एम्प्लिट्यूड, साइन ओमेगा mt म्हणजे काय, त्याचा फेज कंपोनंट किंवा फ्रिक्वेन्सी कंपोनंट. सिमिलरली फॉर कॅरियर also how you have written small vc is equal to capital VC into sin of omega ct. This is very important point that you should understand. मग आता इथं जरी आपण AM चं लास्ट इक्वेशन म्हणलं, इथं बघा VAM is equal to capital VC 1 plus m sin omega m. Okay, so or any other equation if you consider. आता इथं बघा AM मध्ये VC into sin omega ct हा कुठला कंपोनंट झाला सांगा मला. हे फायनल AM चं इक्वेशन आहे, हे रेफर करून आपल्याला FM चं बघायचंय, त्यामुळे मी हे थोडंसं रेफरन्सला घेते. कॅपिटल VC into sin omega ct म्हणजे कुठला कंपोनंट मिळाला आपल्याला इथं, काय मिळेल ह्या मल्टिप्लिकेशन मधून आपल्याला, कुठला सिग्नल मिळतोय, कॅरियर. कॅरियर. म्हणजेच AM मध्ये एक कंपोनंट आहे तो कॅरियर आहे, दुसरा आहे तो MVC/2 cos ओमेगा C मायनस ओमेगा mt. हा कुठला झाला, लोअर साइड बँड, आणि हा कुठला झाला, अप्पर साइड बँड. हे AM चं इक्वेशन होतं. ह्याच्या इक्वेशन वरून आपण त्याचा स्पेक्ट्रम ड्रॉ केला होता. बघा इथं कॅरियर आहे, इकडं अप्पर साइड बँड आहे, इकडं लोअर साइड बँड आहे. So this is the equation of AM which you can just refer for your reference. ओके, तसंच आता आपण जेव्हा FM चे इक्वेशन बघणार आहे, तसंच FM मध्ये सुद्धा काय करावं लागेल, सुरुवातीला कुठल्या दोन वेव्ह फॉर्म आपल्याला कन्सिडर करावं लागतील FM च्या डेरिवेशन साठी. Which two equations we have to refer first in the derivation of FM? See, आता FM च्या डेरिवेशन मध्ये few basic things we have to remember. That first one is resultant FM signal is having same voltage as that of carrier. Same voltage. बरोबर आहे, तर कॅरियर मध्ये चेंज होतो. कॅरियरची कुठली प्रॉपर्टी चेंज होणार आहे FM मध्ये, फक्त कॅरियरची फ्रिक्वेन्सी. कॅरियरचा व्होल्टेज पण सेम राहणार आहे आणि कॅरियरचा फेज सुद्धा काय राहणार आहे, सेम राहणार आहे. त्यामुळे हे बेसिक पॉइंट आपल्याला काही लक्षात ठेवावे लागतील डेरिवेशन चालू करायच्या आधी, की रिझल्टंट FM सिग्नल इज हॅव्हिंग सेम व्होल्टेज ॲज दॅट ऑफ कॅरियर सिग्नल. म्हणजे कॅरियरचं जे व्होल्टेज असेल, समजा कॅरियरचं व्होल्टेज असेल 10 व्होल्ट, 10 व्होल्ट पीक टू पीक, then the voltage for FM will be also same. That is first thing we have to remember. And second is frequency of FM signal is changing in accordance with instantaneous value of modulating signal voltage. So if I show you one more waveform for FM, आपण बघितले already previously, but if you see the working principle of FM, how it works, प्रत्येक पॉइंटला कॅरियरची फ्रिक्वेन्सी चेंज होते, आणि ती कशाच्या अकॉर्डिंगली चेंज होते, कॅरियरची फ्रिक्वेन्सी मॉड्युलेटिंग सिग्नलच्या व्होल्टेज नुसार. जेव्हा मॉड्युलेटिंग सिग्नलचं व्होल्टेज पॉझिटिव्ह मॅक्स असेल तेव्हा FM ची फ्रिक्वेन्सी काय असणार आहे, मॅक्झिमम. आणि जेव्हा मॉड्युलेटिंग सिग्नलचं व्होल्टेज निगेटिव्ह मॅक्झिमम असेल
तेव्हा मॉड्युलेटिंग सिग्नलची फ्रिक्वेन्सी काय असेल तिथं इट विल बी एफ मिनिमम. बघा इथे हे FM ची वेवफॉर्म. सपोज दिस इज मॉड्युलेट, दिस इज द कॅरियर सिग्नल. ओके, टेक दिस, कन्सिडर दिस वेवफॉर्म. हा झाला मॉड्युलेटिंग सिग्नल, हा आहे कॅरियर सिग्नल. आता कॅरियर मध्ये फ्रिक्वेन्सी चेंज झाली का कुठं सांगा मला? का प्रत्येक पॉइंटला फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट आहे कॅरियर सिग्नल मध्ये? हा पॉइंट प्रत्येक पॉइंटला फ्रिक्वेन्सी काय आहे कॅरियर मध्ये? इट इज सेम और इट इज चेंजिंग? सेम आहे. सेम आहे. पण सेम आहे मॅडम. मॉड्युलेशन होतं तेव्हा ह्या कॅरियरची फ्रिक्वेन्सी तर काय दिसते प्रत्येक पॉइंटला तुम्हाला चेंज झालेली दिसते. फ्रिक्वेन्सी चेंज कसं ओळखायचं? इथं नंबर ऑफ सायकल्स वाढले, इथं नंबर ऑफ सायकल्स कमी झाले. मग आता इथं सांगा मला, इथं फ्रिक्वेन्सी कमी आहे का जास्त आहे या ड्युरेशन मध्ये? here the frequency is more and here the frequency is less. म्हणजे हा जेव्हा पॉझिटिव्ह मॅक्झिमम असतो तेव्हा FM ची फ्रिक्वेन्सी काय असते? F मॅक्स. आणि हा जेव्हा निगेटिव्ह मॅक्झिमम असतो तेव्हा FM ची फ्रिक्वेन्सी काय असणार आहे? इट विल बी मिनिमम. सो दॅट विल बी F मिनिमम. ह्या पॉइंटला रिस्पेक्टिव्हली जी फ्रिक्वेन्सी FM मध्ये मिळते त्याला आपण म्हणतो F मॅक्स. आणि ह्या पॉइंटला रिस्पेक्टिव्हली जी फ्रिक्वेन्सी मिळते दॅट इज नथिंग बट F मिनिमम इन FM सिग्नल. ओके, सो फॉर मॉड्युलेशन or for derivation of FM signal, first we have to consider mathematical equation of this modulating signal and carrier signal. हे पहिला पॉइंट बघायचा. अजून काय बेसिक गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतील FM च्या डेरिव्हेशन साठी? FM चं जे व्होल्टेज आहे ते व्होल्टेज कशा एवढं आहे? इट इज सेम एज कॅरियर सिग्नल. पण FM ची फ्रिक्वेन्सी ही कशाच्या अकॉर्डिंगली चेंज होते? It is changing in proportionate with this modulating signals voltage or instantaneous value of modulating signals voltage. Okay, these two things we have to keep in mind. Then first step we will consider the basic equation for modulating signal and carrier signal. आता इथं जे इक्वेशन 1 आहे ते आहे इक्वेशन ऑफ मॉड्युलेटिंग सिग्नल. सो स्मॉल VM. आता इथं जरी काही नोटेशन मध्ये तुम्हाला समजलं नाही किंवा कन्फ्युजन झालं तरी कायम लक्षात ठेवा, हा पहिला असतो तो स्मॉल VM असतो, जे मी आता तुम्हाला इथे लिहून दाखवलं ते. स्मॉल इज इक्वल टू कॅपिटल इंटू साइन. बघा आता इथं मॉड्युलेटिंग सिग्नल, आता इथं काय घेतलेलं आहे? साइनच्या ऐवजी कॉस घेतलेले आहे. दोन्ही करेक्ट आहे. डिफरन्स तुम्ही लक्षात ठेवा. साइन वेव्ह मध्ये आपण बेसिक इक्वेशन जे घेतले डेरिव्हेशन, इन दॅट वी हॅव टेकन इट ॲज साइन. AM मध्ये जे आपण बेसिक इक्वेशन घेतले तिचं कशाने मल्टिप्लाय केलेलं आहे? साइनने. आणि FM मध्ये जे बेसिक इक्वेशन घेतलेले आहेत त्याच्यात कुठली टर्म वापरलेली आहे? कॉस. हे ॲज इट इज बुक मधले आहेत. So though you take sin, that is also correct, or though you take cos, both are correct. तुम्ही फक्त एवढं लक्षात ठेवा की AM मध्ये आपण साइन वापरलेला आहे आणि FM मध्ये काय घेतलेलं आहे आपण इथं? कॉस घेतलेलं आहे. So what is the basic equation of modulating signal? Small VM is equal to capital VM into cos omega mt. And second, sin पहिला झाला मॉड्युलेटिंग सिग्नलचा. दुसरा कुठला आहे इक्वेशन बघा इथं सांगा मला. दुसरं इक्वेशन कुठल्या सिग्नलचं आहे मॉड्युलेटिंग नंतर? कुठले? सेकंड इक्वेशन कुठल्या सिग्नलचं आहे? फर्स्ट इक्वेशन इज ऑफ मॉड्युलेटिंग. कॅरियर. सेकंड इट इज ऑफ कॅरियर. पण आता इथं कॅरियर मध्ये काय केलेलं आहे? cos. What is the relation between sin and cos? If you want to write cos in terms of sin, can I write cos A is equal to sin A plus some angle theta? बघा आता इथे लक्षात घ्या मी काय सांगते आणि का सांगते. पहिलं इक्वेशन सिंपल आहे मॉड्युलेटिंग सिग्नल. इथं काय घेतलंय? स्मॉल VM इज इक्वल टू कॅपिटल VM cos ओमेगा mt. पण दुसऱ्या इक्वेशन मध्ये काय घेतलेलं आहे? आपण हे असंही लिहू शकतो
स्मॉल VC इज इक्वल टू कॅपिटल VC कॉस ओमेगा CT. पण तसं न लिहिता इथं काय लिहिलेलं आहे, कॉसला त्यांनी कुठल्या टर्म मध्ये रिप्रेझेंट केलंय सेकंड इक्वेशन मध्ये? साइन. कॉस इज रिप्रेझेंटेड इन टर्म्स ऑफ साइन. हे का करायचं, कारण हे जे आपण आता लास्ट इक्वेशन मी तुम्हाला दाखवलं होतं FM चं, हे आहे इक्वेशन FM चं लास्ट इक्वेशन. इथं आपल्याला सगळ्या टर्म्स साइनच्या फॉर्म मध्ये पाहिजे. त्यामुळं कॅरियरचं इक्वेशन लिहिताना आपण काय केलेलं आहे, कॉस वी हॅव कन्व्हर्टेड इन टर्म्स ऑफ साइन. त्यामुळं इफ आय राईट हिअर, लेट मी राईट हिअर द इक्वेशन्स. बघा आता मॅथमॅटिकल डेरिव्हेशन जे आहे एफएमचं, डेरिव्हेशन मध्ये पहिलं इक्वेशन आपण घेतलं मॉड्युलेटिंग सिग्नल. मॉड्युलेटिंग सिग्नलचं इक्वेशन काय घेतलेलं आहे, स्मॉल vm, here only I will write small vm is equal to काय आलाय, कॅपिटल Vm into साइन ऑफ ओमेगा mt. हे तर सिंपल आहे, हे समजलं तुम्हाला. फर्स्ट इक्वेशन कशाचं झालं, पहिलं इक्वेशन मॉड्युलेटिंग सिग्नल. लेट अस से दिस इज इक्वेशन 1 फॉर मॉड्युलेटिंग सिग्नल. तर सेकंड स्टेप कुठली घेतलेली आहे, कुठलं इक्वेशन घेतलेलं आहे सेकंड स्टेप मध्ये, कॅरियरचं. मग कॅरियरचं इक्वेशन आपण असंही लिहू शकतो सिम्पली, स्मॉल VC इज इक्वल टू काय लिहितं, कॅपिटल VC इंटू, सॉरी हियर वी हॅव नॉट टेकन साइन, हियर व्हॉट वी हॅव टेकन कॉस, कॉस ऑफ ओमेगा mt. मग कॅरियरचं इक्वेशन जे आहे दुसरं, ते आपण असंही लिहू शकतो, स्मॉल VC इज इक्वल टू कॅपिटल VC इंटू कॉस ऑफ ओमेगा CT. इज इट करेक्ट? Can I write like this? मॉड्युलेटिंग कसं घेतलं, Vm स्मॉल Vm इज इक्वल टू कॅपिटल Vm इंटू कॉस ओमेगा mt. हे झालं मॉड्युलेटिंग सिग्नलचं. तसंच आपण कॅरियर कसा लिहू शकतो, स्मॉल VC इज इक्वल टू कॅपिटल VC इंटू कॉस ओमेगा CT. दिस इज ऑल्सो करेक्ट. पण इथं काय केलेलं आहे सेकंड इक्वेशन मध्ये, ही जी कॉसची टर्म आहे ह्याला कशाने रिप्रेझेंट केलेलं आहे, कॉस इज रिप्लेस्ड बाय विच टर्म, साइन. साइन. बट सी दिस वर्ड फाइल ऑल्सो आय विल अटॅच इन युअर क्लास नोट्स, कारण ह्याच्यामध्ये सगळे की पॉइंट्स दिलेले आहेत. बट टू सिम्प्लिफाय फायनल जो फॉर्म आहे इक्वेशनचा, बट टू सिम्प्लिफाय द फायनल फॉर्म ऑफ इक्वेशन, to simplify the final form of equation, what we are doing, we are converting this cos omega c in terms of what, in terms of sin omega c. लक्षात घ्या, ही इम्पॉर्टंट स्टेप आहे ह्या डेरिव्हेशन मधली पहिली. मॉड्युलेटिंग ऍज इट इज घेतला, कॅरियर मध्ये जो कॉस ओमेगा CT आहे त्याला आपण कशामध्ये कन्वर्ट केलंय, दॅट वी हॅव कन्वर्टेड इन टर्म्स ऑफ साइन ओमेगा t. मग असं मी लिहू शकते, आय कॅन राईट लाईक दिस, साइन A इज इक्वल टू कॉस in bracket a plus theta. Okay, so I will write here as it is, a plus theta. Symbol I will not search now. I can write sin A is equal to cos a plus theta. theta म्हणजे काय, अँगल आहे. cos मध्ये काहीतरी अँगल ऍड केल्यावरच आपल्याला थीटा मिळतो. त्यामुळं I can write sin A is equal to cos a plus theta. Are you getting this concept? कॅरियरला काय केलेलं लक्षात येते का तुमच्या बेसिक इक्वेशन मध्ये? का हे मी एक्सप्लेन करते, कारण डेरिव्हेशन मध्ये पहिले दोन इक्वेशनच इम्पॉर्टंट आहेत. जे लिहिणं, दॅट इज देर इज नो ऑप्शन, यू हॅव टू राईट दिस इनिशियल इक्वेशन. मॉड्युलेटिंग सिग्नलचं इक्वेशन आहे कॅपिटल Vm इंटू कॉस ओमेगा mt. कॅरियरचं काय आहे, कॅपिटल Vm इंटू कॉस ओमेगा CTच्या ऐवजी काय लिहिलं इथं मी, साइन ऑफ ओमेगा CT plus theta, where theta is the representing the difference or some phase difference between sin and cos. Are you getting this? Initial two equations, are you getting?
मीनाक्षी. Yes, ma'am. मग आता पुढे काय Yes, ma'am. आहे? The equation for carrier is given in equation 2 where omega c is angular frequency and theta is phase angle of the carrier. मग आता पुढच्या स्टेप मध्ये काय करायचंय? प्रत्येक वेळेस आता मला साइन घ्यायचा आहे. ह्या कुठल्या तरी टर्मचा साइन घ्यायचा आहे. प्रत्येक वेळेस मी ह्या दोनची ऍडिशन अशी ही टर्म रिप्रेझेंट करण्यापेक्षा कुठला सिंबल वापरलाय ह्या थीटासाठी? सपोज दिस इज, इथं काय आहे? सपोज साइन ऑफ 100 + 50. प्रत्येक वेळेस 100 + 50 घेण्याच्या ऐवजी काय केले? ह्या दोन टर्मच्या ऍडिशनला I have represented or I have replaced this omega ct plus theta. दोन दोन टर्म दरवेळेस साइनच्या ब्रॅकेट मध्ये घेण्यापेक्षा ह्या दोन टर्मला कंबाईन मिळून एक दुसरी टर्म यूज केली and which is noted by phi. लक्षात घ्या पुढची सिम्प्लिफिकेशन स्टेप काय केली आपण. आधी आपण कॉसला साइन मध्ये रिप्रेझेंट केलं. साइन मध्ये म्हणजे कसं आलं? ओमेगा ct प्लस थिटा. नेक्स्ट स्टेप काय? प्रत्येक वेळेस ओमेगा ct प्लस थिटा एवढं लिहित बसण्यापेक्षा ह्या दोन्हीला मिळून रिझल्टंट ह्याचा फेज कशाने रिप्रेझेंट केलाय? फायनी. सो instead of writing these two terms every time, this addition it is represented by the term as phi. म्हणजे so this is theta and this is phi. You try to understand what is the difference. ते दोन्हीही अँगलच रिप्रेझेंट करतात. The way of representing this theta is different. आपण जर असं 0 काढला आणि अशी एक आडवी रेघ मारली तर that is showing theta and phi means what? 0 काढायचा आणि त्याच्यावरून एक रेघ मारायची. That is indicating the phi. So phi is indicating the resultant term of omega ct plus theta. मग हे इक्वेशन काय म्हणून लिहू शकतो आपण? इथे सांगा आता मला. सेकंड इक्वेशन what I can write? ओमेगा ct प्लस थिटा हा आपण फायने रिप्रेझेंट केला तर काय मिळेल आपल्याला इक्वेशन? इथं सांगा मला. कॅरियरचं फायच्या टर्म मध्ये काय मिळेल कॅरियरचं इक्वेशन? VC = VC sin phi. साइन ओमेगा ct प्लस थिटाच्या ऐवजी काय मिळेल इथं आपल्याला? स्मॉल vc = कॅपिटल VC इंटू साइन फाय. मग आता इक्वेशन 1 आहे ते मॉड्युलेटिंग सिग्नलचं आहे आणि इक्वेशन 3 आहे ते कॅरियरचं आहे. ह्या झाल्या इनिशियल स्टेप्स. आर यू गेटिंग दिस इनिशियल स्टेप्स? So Yes, next ma'am. derivation we will see in the next part. ह्याच्यामध्ये हे इक्वेशन इम्पॉर्टंट आहे. फक्त मधल्या कुठल्या स्टेप्स तुम्ही एलिमिनेट करू शकता? हे जे इक्वेशन आहे हे हा पार्ट जस्ट मी सांगते तुम्हाला, आपण रिवाइज करू पुढच्या ह्याला. हे लिहिणं तुम्हाला गरजेचं आहे. व्हॉटएव्हर इज दिस इन बिटवीन पार्ट f इज इक्वल टू ओमेगा इंटू dt. त्याच्यानंतर हे डायरेक्ट इक्वेशन तुम्ही सबस्टिट्यूट करू शकता. हे मधल्या जरी टर्म्स नाही दिल्या तरी चालू शकतो. ओके, दॅट वी विल सी इन द नेक्स्ट लेक्चर अँड दिस इज द फायनल इक्वेशन फॉर fn. Sign of sine, so it is complicated, so that point we will take in the next lecture. fm मध्ये हे दोनच पॉइंट थोडेसे अवघड आहेत समजायला, त्यामुळे त्याला आपण रिवाइज करूया व्यवस्थित. नेक्स्ट जे आहेत नॅरो बँड fm, वाईड बँड fm, हे तर fm चे दोन टाइप पडलेले आहेत बेस्ड ऑन देअर bandwidth. These points are simple to understand. You just keep on reading the contents of chapter number 5 आणि तुम्हाला कुठला पॉइंट अवघड वाटला किंवा नाही समजला तर तुम्ही रिव्हिजनच्या लेक्चर मध्ये तसं विचारू शकता. ओके, पण पुढची थेअरी आहे सगळी. हाऊ टू जनरेट fm, डायरेक्ट इनडायरेक्ट मेथड्स. सो दॅट विल नॉट टेक मोर टाइम. फक्त पहिल्या ह्यालाच जास्त वेळ लागेल आपल्याला बेसिक इक्वेशनला आणि त्याच्या फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम. ओके, सो that we will take in the next lecture. ओके, तुमची टेस्ट मी तुम्हाला लिंक सेंड करते आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत. तर 1 तास त्याला वेळ असेल MCQच्या टेस्टला. विदिन द टाइम यू हॅव टू सबमिट दॅट. ओके, गुगल फॉर्म वरतीच ती टेस्ट असेल. देअर ओनली यू हॅव टू टिक फॉर द आन्सर्स अँड यू कॅन सबमिट. ओके, सो वी विल स्टॉप हिअर. Put your number and you can leave the meeting.
मॅडम लिंक आज येणार आहे का उद्या पाठवता?